होय मोठी लोबा मोठी चंपच झोपलेली नाही त्यांचे घर होतं जवळच्याच एका पिटकला ससा राहायचा मगाची मैत्रीण झोपली होती ससाने लवेची मग खीर खाल्ली पण ससाला खीर खूपच आवडली पुन्हा पुन्हा खावाशी वाटली त्याला ससा आणि गोल्डन बाईला खीर खायचं ठरवलं खीर रवा हवा गुळ हवा दूध हवा हे सगळं आणणार गोल्डन बाई मला तुला खायची ना खीर तू सामान मग असं विचारला टुणूक बोला गेला वाण्याकडे वाणी दादा म्हणाला वाणी दादा मला थोडासा रवा द्या ना मग खीर करायची आहे मग रवाचं काय करणार खीर मग लावणारे रवा दिला आता गोळ कठोर रवा बोल मग ससा गेला वर ताजा खमंग वास सुटला होता गुलालवाले दादा मला थोडंसं गोळ द्या ना मग खीर करायची आहे गुलाल दादा खुश झाला त्याने हलवा हात त्याच्या पाठीवरून शिरला आणि छानपैकी धमक्क गोळ केला त्याला त्याच्यानंतर तो गेला दूधवाला भैयाकडे दूधवाले भैया मला थोडंसं दूध द्या ना मला खीर करायची आहे मग भैयाही एकदम खुश झाला दूध दिलं सगळं असं तो घरी आला पातेलं डाव घासून पुसून स्वच्छ केलं त्याने 3 नगरांची चोळ बांधली वाळलेली नाक आणली सगळी तयारी केली त्यांनी मग आरामात कोल्हिंबाई आल्या कोल्हिंबाई म्हणाल्या झाली का तयारी बाजूला सरळ तुला येणार आहे का खीर करायला प्लीज लुलबुल करू नकोस त्याचा विचार करताना बाजूला बसला कोल्हिंबाईने खीर केली वाचला होता ससाला तर भूकच लागली होती पण कोल्हिंबाई बाबा सगळी खीर एकटीलाच खायची होती त्याने केली युक्ती खीर करायला पानं आहे थांबू मी चालते पानं मी स्वतःसाठी वाटत घ्यायचे पानं आणि ससासाठी एलूचं पिटुक्क ससा बोलाचं पान आणलं दोघांची पानं बांधली ससाच्या पानावर छोटा दर्या आणि बाकीची खीर उरलेली खीर सगळं आपल्या पानावर वाळून दिली कोल्हिंबाईचं पोट तुडुंब भरलं त्यांच्या अंग तांबलं ते ससाची भूक म्हटलं चलाई भागली लल्ला नाही काही पुन्हा गोल गोल पुन्हा सामान आणलं पण पुन्हा खीर बनवली खीर खरं वास आल्यामुळे ससाची कोल्हिंबाईची झोप मोडली ते उठल्या पाहत काय ससा आपला खीर खातोय कोल्हिंबाई म्हणाला तू परत खीर केलीस काय बरं आहे मी पण पुन्हा खीर करते थांबत कुठे आलास ससाने विचारलं काय पुन्हा काय भेटलं
कोणमीला धान पाहिजे पिटिंग घाले वाण्याकडे गेले म्हणाले मला ए वाण्या याचं शिवायला वा दे मिळाली दिसत नाही का तुला तिला आता लवा पाहिजे काय देतो देतो तिने तुपलीवर वाळवाळे डोक्यावर लोटली पत्ता पत्ता शिंगा लागली अक्षर अक्षर तर गुळ घेऊ गेली गुलाखाली ए गुलाला अक्षर ए गुला आम्ही आलेले दिसत नाही का तुला चल गुल नाही चटकत मग गुलाला आले म्हणाले तो ससा किती गोल गोल बोलत होता नाही तर हिचं बोलणं चांगलाच तुला शिकवतो गुलो कोली भाईच्या हातावर ठेवला अरे भाईचला अरे बायक भाजला ते ओळखल्या ए दूध देतोस की नाही दूध म्हणाला तर ससा किती गोल गोल बोलत होता तर हिचं बोल थांब देतो हो दूध आणि थंडगार पाणी कोणीबाईच्या डोक्यावर होतं नाकात डोळ्यात थंडगार पाणीच पाणी कोलिनबा तिथून पळाला आणि आला आपल्या घरी ते म्हणाला अरे मला तुला असं सगळं सामान दिलेलं आहे ससा म्हणाला सगळ्यांची गोल बोला म्हणजे लोकांना आवडतं कोलिनबाई म्हणे खरंय बाबा मी आता सगळ्यांची गोल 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 बोलेन मला ना संपली सोय बंद कर